ओम श्री महागणाधिपतये नमः। ओम श्रीमात्रे नमः। देवाय नमः। महालक्ष्मीदेव्यै नमः। श्री महाविष्णुवे नमः। ओम ब्रह्म विष्णु महेश स्वरूप श्री दत्तात्रेयाय नमः। श्री दत्ता शरणं मम। श्री पांडुरंगाय नमः। श्री पांडुरंगा शरणं मम। ओम नमो नारायणाय नमो भगवते वासुदेवाय नमः। गोविन्दाय नमः। अनन्तपद्मनाभेश्वराय नमः। अच्युताय नमः। पद्मनाभाय नमः। दामोदराय नमः। अच्युताय नमः। श्री विश्वावसनाम संवत्सरे उत्तरायणे शिशिर ऋतु माघमासे शुक्लपक्षे शुभवासर्याय नमः। बृहस्पतिवासरे गुरुवारे सायंवारे दत्तात्रेयवारे शिरडी साईनाथवारे शुभवार शुभ नक्षत्र शुभतिथि प्रातःकालः समर्थ सद्गुरु श्री शिरडी साईनाथ महाराज के मंगलाभिषेक। ओम काकडार्थ दर्शन शुभोदयम्। ओम श्री गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरु देवो महेश्वरः गुरु साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुवे सर्वलोकानां विषये वैरोगणनिधे सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज के जय। जोडोनिया कर चरणी हे पंढरीनाथा, दृष्टी पाहे मजकडे सद्गुरु राया। अखंडित सावे ऐसे वाट रे पायी, सांडोनी संकट ठाव घोडा सारे। तुका म्हणे देवा माझे वेडे वाकुडे, दामे भव मास हाती आपुल्या थोडी। उठा पांडुरंग प्रभात समयोपातला, वैष्णवांचा मेळा गरुड पारी दाटला। गरुड पारापासून महा द्वारापर्यंत, सुरवरांची मांदी उभे जोडणे हात। शुक सनकादिक नारद डोंगर भक्तांच्या कोटी, त्रिशूल डमरू घेऊन उभा गिरजेचा पती। कलियुगीचा भक्त नामा उभा कीर्तनी, पाठी मागे उभी डोळा लावून याचने। उठा उठा श्री साईनाथ गुरु चरण कमल दावा, आदि व्याधि भवताप वारुणे तारा जड जीवा। गेले तुम्हा सोडून या भव कमल जन, नासे तुमचे कुलवियोग माया। शक्तिनं मायत् किंचितहि तिजला साराया। तुम्हीच देते सारुनि धावा मुख जनताराया। उठा उठा वेगेसे चला जाऊया रावळासी, जळतील पातकांच्या राशे काकड देखलिया। जागे करार बहिरीवर देव हे निज सुरात, वेगे लिंबलोन करा दृष्ट होईल तयासी। दारे वाजंत्री वाजते ढोल दमामे गरजते, तसे काकड रती माझ्या सद्गुर रायाचे। सिंहनाद शंख वीरे अनंत होतसे महाद्वारी, केशवराज विटेवरे नामा चरण वंदितो। साईनाथ गुरु माझे आई मजला ठाव द्यावा पाय, दत्तराज गुरु माझे आई
मजला ठाव द्यावा पाय साईनाथ गुरु माझे आई मजला ठाव द्यावा पाय श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय प्रभा जगत कोणी अन्यना समर्थ गुरु साईनाथ पुरवे मन वासना असे बहुत शाहना परिण जा गुरुची कृपा तस्वहित त्याकडे करीत से रिकाम्या गमा जरी गुरुपदा धरी सुदृढ भक्तीने तो मना समर्थ गुरु साईनाथ पुरवे मन वासना गुरु विनती मी करी हृदय मंदिरे या बसा समस्त जग हे गुरु स्वर्ग जेठ समानसा गड सतत सत्कृते मते दे जगत पावना समर्थ गुरु साईनाथ पुरवी मनोवासना प्रेमे अष्टकाशी पडून गुरुवरा प्रार्थिने दे प्रभाते त्यांचे चित्तासी रे तो अखिल हरुनिया क्रांती मी नित्य शांती ऐसे हे साईनाथे कधुने सुचविले देविया बालकासे देवी त्या कृष्ण पाये नमने सविनये अर्पितो अष्टकासे श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय साई रहम नजर कर